शिवसेना उपनेते राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, ग्राहक संरक्षण कक्ष, अवजड वाहतूक सेना, शिवसहकार सेना, शिव वाहतूक सेना, युवा सैनिक, आजी माजी लोकप्रतिनिधी व तमाम शिवसैनिक. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना उपनेते राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजन साळवी साहेब यांचाच वाढदिवस. अनेक वर्ष धूमधडाक्यात राजापूरची जनता करत होती, परंतु आज या ठिकाणी राजापूरची कार्यकारिणी वाढदिवस करणार होती, परंतु माननीय डॉक्टर राजन साळवी साहेब यांनी सांगितलं की माझा वाढदिवस आपण करायचं नाही. आपल्यावर जे महाराष्ट्रावरचं आलेलं संकट, शिवसेना पक्षावर आलेलं संकट, बंडखोर आमदारांनी जे आपल्याला सोडून गेले, या निषेधात आज आपण वाढदिवस न करता ज्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली आणि या शिवसेनेचे सर्वस्वी आमचे माननीय उद्धव साहेब आहेत, यांची तब्येत बरी नसताना सुद्धा गेली 2.5 वर्ष चांगल्या तऱ्हेने महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद त्यांनी सांभाळलं आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो, त्यांची तब्येत चांगली राहो, यासाठी माननीय डॉक्टर राजन साळवी साहेब, तालुका प्रमुख प्रकाश कुळेकर साहेब, तालुक्याचे उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, या सर्वांनी आम्ही आज या ठिकाणी डिसिजन असं घेतलेलं आहे की धूतपापेश्वर देवळामध्ये जाऊन आज उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लागो म्हणून आणि साहेबांचा या शिवसेना पक्षाचा परत एकदा उदो म्हणून या ठिकाणी 11 लाख अभिषेकचा बेलाचा अभिषेक या ठिकाणी आम्ही आता चालू करणार आहोत. आणि या धूतपापेश्वरला विनंती करतो की शिवसेना पक्षाची घोडदौड परत होती जशी चालू होऊन देत, असं या ठिकाणी राजापूरचा उपतालुका प्रमुख तात्या सरवणकर हे बोलत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय राजापूर लांजा साखरपा विधानसभा सभेचे आमदार राजेंद्र साळवी यांचा आज वाढदिवस आणि हा वाढदिवस राजापूर तालुक्याचे पदाधिकारी मोठ्या धूमधडाक्याने साजरा करणार होते, परंतु जे महाराष्ट्र राज्यावरती जे आमदार बंडखोर आणि जी बंड केलेली आहेत ते बंड गमावण्यासाठी आणि आपल्या उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभावं आणि महाराष्ट्रात इथं पुन्हा एकदा शिवसेनेचा झंझावात सुरू व्हावा या उद्देशाने श्री धूतपापेश्वर मंदिर येथे आम्ही अभिषेक करणार आहोत. आणि हा अभिषेक आमचे सर्व पदाधिकारी, शहरातील पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही हा अभिषेक करणार आहोत. आणि शिवसेना या तालुक्यात, या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात फोपवेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा राजन साळवी आमदार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आजचा जो प्रोग्राम आयोजित केला आहे राजन साळवी यांचा वाढदिवस. राजन साळवी यांचा वाढदिवस आतापर्यंत आम्ही धूमधडाक्यात करत होतो, पण ह्यावेळी राजन साळवींच्या आदेशानुसार की जे महाराष्ट्रावरती आलेल्या संकटानुसार की त्याने असं सांगितलं की माझा वाढदिवस आपण तुम्ही माझ्या लहान डोळ्यांमध्ये साजरा करू नये. पण राजन साळवींनी आज आतापर्यंत आपलं विकास काम केलं आहे, हे विकास राजन साळवींना की पुढे नेण्यासाठी जो महाराष्ट्राचा आम्हाला एकदा आपल्याला मंत्रिपद बघायचं आहे. की राजापूर तालुक्यामध्ये बरीच संकट आली, पण अशा संकटामध्ये राजन साळवी हा एक मेव असा माणूस आहे की ज्याने आज शिवसेना आमच्याकडे राजापूर तालुक्यात अभ्यास ठेवण्याचा जो महाराष्ट्राचा विडा उचलला. गेल्या टायमाला एक वेळ अशी आमची अवस्था होती की राजापूर तालुक्यामध्ये आम्हाला कोणी नेता नव्हता, पण राजन साळवी सारख्या माणसाने आम्हाला राजापूरला येऊन शिवसेना फोपवली आणि मुळात राजन साळवी आज 3 वेळा निवडून आलेली आणि आताही ते निवडून येणार. आणि हा म्हणजे राजापूर तालुक्याचा नक्कीच विकास करण्यासाठी आम्ही आज धोपेश्वरला साकडा घालतोय की धोपेश्वरला की बाबा या माणसाला उदंड आयुष्य लाभो, की त्याने जे कार्यपद्धत केली या कार्याला आणि चांगलं वाप लावून एकदा लाल दिव्याची गाडी राजापूरला घेऊन यावं एवढीच मी एक शुभेच्छा येतो. माझं नाव कमलाकर तुकाराम कदम, विभाग प्रमुख सांगली.
यो
वाढदिवसानिमित्त सर्व पत्रकार बंधूंतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवस कशा पद्धतीने साजरा होणार आहे ते एक आम्हाला सांगा. आणि आज तुम्ही दुर्गाश्वर मंदिरामध्ये आहात, देवासमोर काय कारण घडते? 9 जुलै माझा जन्मदिवस. माझा जन्मदिवस म्हटल्यानंतर आम्हा शिवसैनिकांसाठी एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये मला अनेक वर्ष पाहायला मिळत आलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की सध्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या बाबतीमध्ये एक परिवर्तनाची लाट वेगळ्या पद्धतीने आलेली आहे. आणि मग त्या पार्श्वभूमीवरती माझा जन्मदिवसाचा विविध कार्यक्रम होते, ते कार्यक्रमात सर्व रद्द केलेले आहेत. परंतु आज आम्ही दुर्गापेश्वर मंदिरामध्ये शिवसेना नागपूरच्या वतीने सर्व मंडळी आलेली आहेत. त्यांनी एकच प्रार्थना केलेली आहे की आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने शिवसेना कोकणामध्ये वाढली, पुढे गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट व्हावे, ही शिवसेना आणि मजबूत व्हावी, याकरता आम्ही या मंदिरामध्ये यज्ञ केलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही प्रार्थना केलेली आहे, अभिषेक केलेला आहे. आणि मग त्याबरोबर सुद्धा माझा जन्मदिवस असल्यामुळे माझ्या इथे सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकांना दीर्घायुष्य निरोगी लाभावं ही प्रार्थना केलेली आहे. याकरता आम्ही सर्व आमच्या शिवसैनिकांचा आग्रह व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. साहेब, मोठ्या संख्येनं शिवसैनिक जे आहेत ते आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेत. आपल्या मतदारसंघातील सर्व मतदार असतील आणि जमलेले शिवसैनिक असतील, आजच्या वाढदिवसा त्यांना काय आश्वस्त करा? मी त्यांना एवढंच सांगेन की शिवसेना ही कोकणामध्ये रुजलेली वाढलेली आहे. त्या शिवसेनेमुळे, या 4 शब्दामुळे तुम्हा मासूल मंडळाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये त्या शिवसेनेला आपण शिवसैनिकांनी कधी विसरू नये तो आहे, अशा तऱ्हेची माझी आणि यांना संदेश आणि देऊ इच्छितो. आज आमच्या राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि निष्ठावंत म्हणून आज त्यांना जी लोकांनी पदवी दिली, त्या आमच्या नेत्याचा आज वाढदिवस होता. त्या निमित्ताने आम्ही आज त्यांच्या पुढील आयुष्याला दीर्घायुष्य लाभो आणि चांगलं जे सरकारचे आज काय महाराष्ट्र सरकारची जी काय अवस्था झाली आहे ती परत पुन्हा व्यवस्थित हो म्हणून आम्ही हा अभिषेकाचा कार्यक्रम आम्ही केला होता. असंच मी शहर प्रमुख झाल्यापासून दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसाला आम्ही अभिषेक करतो. आज 2 कारणं होती, एक आमदार साहेबांसाठी आणि उद्धव साहेबांसाठी हा अभिषेकाचा कार्यक्रम होता. आज त्यांना सर्व लोक पदाधिकारी शिवसैनिक बहुसंख्येने शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्याचबरोबर आमच्या रिक्षा संघटनेच्या वतीनं आणि कोंडिया रिक्षा संघटनेने पूर्ण तालुका रिक्षा संघटनेच्या वतीनं आज बऱ्याच रिक्षा चालकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आज मीही शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि पुढच्या राजकीय वाटचालीला माझ्या पूर्ण शुभेच्छा. शिवसेना उपनेते राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, ग्राहक संरक्षण कक्ष, अवजड वाहतूक सेना, शिवसहकार सेना, शिव वाहतूक सेना, युवा सैनिक, आजी माजी लोकप्रतिनिधी व तमाम शिवसैनिक. संघाचे आमदार सन्माननीय डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, ग्राहक संरक्षण कक्ष, अवजड वाहतूक सेना, शिवसहकार सेना, शिव वाहतूक सेना, युवा सैनिक, आजी माजी लोकप्रतिनिधी व तमाम शिवसैनिक. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना उपनेते राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय डॉक्टर राजन प्रभाकर साळवी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि